असं तिखट आंबट कोळंबीचा सार करशात ना तर शहराचो भात जेवशात. कोळंबी हाडलंय, साफ केलंय, स्वच्छ धुवून त्याका हळद मीठ लावून घेतलंय, बारीक सारीक सारात घालूक बाजूक काढलंय आणि वायच मोठी होती ती भाजूच्यासाठी आगूळ, आला लसूण पेस्ट, मीठ आणि मसालो लावून घेतले. मीठ कमीच लावा. मग एका ताटले तांदळाचा पीठ घेतलंय, त्याच्यात मसालो आणि वायच मीठ घातलंय आणि मसालो लावलेली कोळंबी पिठात घोळवून तव्यावरच्या गरम तेलात सोडून कुरकुरीत अशी भाजून घेतलंय. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नकात. मग हे सार करूसाठी 7-8 बेडगे मिरचे, 2 चमचे धणे भिजत घातले. 15 मिनिटांनी मिक्सरच्या भांड्यात काढून 5-6 लसणीचे पाकळे, वायच आला आणि हळद घालून बारीक असे वाटून घेतले. मग त्याच्यात वायच कांदो, बारीक चिरलेलो टमाटो घातले. एका वाळ्याचा किसलेला खोबरा घालून बारीक वाटून गॅसवर कढई ठेवले. तेल गरम झाल्यावर फोडणीक लसूण घातले. लसूण लाल झाल्यावर वाटाप घालून वाटपाक उकळी इल्यावर 5-6 सोला आणि चवीपुरता मीठ घातले. हळद मीठ लावलेली कोळंबी सारात सोडून बारीक गॅसवर 10 मिनिटं शिजवून घेतले. मस्तपैकी तिखट आंबट कोळंबीचा सार आणि भात